श्री वासू परांजपे, त्यांच्याबद्दल तुम्ही इथे 2 वेळा ऐकलत. मला जर एखाद्या निर्जन बेटावर ठेवलं आणि सांगितलं की क्रिकेटवर गप्पा मारण्यासाठी एकच माणूस नेता येईल, मी फक्त वासूला नेईन. भागवत चंद्रशेखर, म्हणजे त्यांच्याबद्दल मी काय सांगणार. आपला भारतीय क्रिकेटचा इतिहास ज्याच्या एका स्पेलनी बदललाय, रिअल मॅच विनर. He won so many matches for us, and he has specially flown from Bangalore for this function. आणि त्यानंतर कोण यायला पाहिजे मी काय सांगायची गरज नाही, अजित वाडेकर, ज्याने इतिहास निर्माण केला. मला असं वाटतं की सुरुवात आपण कॅप्टन पासूनच करावी, कारण सुनील आणि विशित दोन्ही तुझ्या अंडर खेळले. आणि ज्या वेळेला सुनीलची निवड झाली त्यावेळेला मला असं वाटतं, तू प्रश्न विचारते अगोदर मी जर 2 शब्द बोलू बोल बोल चालेल ना. कारण ह्यांनी पप्पूनी सुनीलची बॅट दाखवली आता आणि सगळे बॉल तिथे मिडल ऑफ द ब्लेड होते, तर त्यांनी चंद्रशेखरची जर बॅट हंडली दाखवली असते ते सगळं मिडल ऑफ द ब्लेड पण सगळी होल्स होती. आणि तो बॅटिंगला आला ना की मग आम्ही आपण लगेच फिल्डिंगसाठी तयार व्हायचो. परंतु मी जाहीररित्या खरोखर सांगायचं मला की सुनील आणि विश्वनाथ यांनी 60 ओलांडली. हार्टी कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन आमच्या तिघांच्या वतीनं. कारण ह्यांचा जेव्हा वाढदिवस असतो ना, हे कधी घरीच नसतात, मुंबईत नसतात किंवा इंडियामध्ये भारतात पण नसतात. तीच गोष्ट सचिनची पण. तर त्यामुळे जाहीररित्या किंवा त्यांना घरी जाऊन कसं त्यांना सुनीलच्या डोक्यावर राहतोस तू डायरेक्ट. हो, पण हा कधी खालतीच नसतो ना, तो सगळ्यांच्याच डोक्यावरती असतो. आणि तुझं पण कौतुक करायसाठी पप्पू की एका मराठी माणसाने खरोखर असं 60 ओलांडल्यानंतर कौतुक केलं, त्याबद्दल सचिनला पण इथे बोलवलं, त्याला कौतुक करण्यासारखंच आहे. आणि ह्या 3 वामन मूर्तींना बोलवलं, म्हणजे अजून त्यांच्यात मारामारी आहे कोण उंच आहे म्हणून, विश्वनाथ, सुनील आणि सचिनमध्ये. परंतु त्यांना सत्कार केलास. आणि त्याच्याबरोबर सिनेसृष्टीतला एक दुसरा कोहिनूरीला अमिताभला आणलं, खरोखर कौतुक करत आहे. कारण मला आठवते मी जेव्हा चीफ मिनिस्टर फंडासाठी आम्ही मॅच खेळत होतो तर अमिताभचा पिक्चर चालू होता आणि अमिताभचा पिक्चर चालू होता आणि तिथे युसुफ साहेब पण आपले दिलीप कुमार पण फील्डिंग करत होते आणि अमिताभ बॉलिंग करत होता. तर स्लिपमध्ये होते, आम्ही दोघे स्लिपमध्ये होतो, मी कॅप्टन होतो त्या. तर मला म्हणाल की ये जो बच्चा है ना बहुत बड़ा अभिनेता होने वाला है. म्हटलं बच्चा कौन? तो वो जो लंबू बॉलिंग कर रहा है ना वो. आणि खरोखर तो सिनेसृष्टीतला तो एक मोठा अभिनेता. आणि ऑफकोर्स अजित, मला असं वाटतं एक पहिल्या प्रश्नाकडे आपण जाऊया की सुनीलची जेव्हा निवड झाली तर सुनीलने भरपूर रन्स केल्या, त्यात काही वादच नव्हता आणि तू निवड समितीत होतास कॅप्टन म्हणून. तू त्या दिवशी मला असं सांगत होतास की तुला मदत करावी लागली. मदत निवडीसाठी म्हणजे तुला काही लोकांना कन्व्हिन्स करायला लागलं. हां, कसली मदत तुम्हाला? नाही, मदत म्हणजे सिलेक्शन करता मदत करायला लागली. मी आत्ताच सांगितलं ना की किती जर हिरा असला, हा प्रश्न विचारतोच कसं तेच मला कळत नाही. कुठल्या कोहिनूर हिराकडे झाकू शकतात का कोणी? मी एक निमित्त मात्र कदाचित मी झालो असेल, परंतु परंतु दुसरं काही नाही. परंतु थोडासा प्रॉब्लेम होता, कारण सिलेक्टर्स सगळ्या देशातून आलेले असतात, बाहेरून आलेले असतात. कोण बेंगॉलचा असतो, त्याचं नाव नाही घेणार मी. परंतु त्याला माहीत नव्हतं सुनील गावस्कर कसा आहे, शिवाजी पार्कला किती रन्स केलेले आहेत, मुंबईसाठी किती रन्स केलेले आहेत वगैरे. शिवाजी पार्कमध्ये शिवाजी पार्कच्या विरुद्ध. राईट वासू. तर ते त्याला माहीत नव्हतं आणि म्हणूनच त्याने विचारलं कोण? सुनील गावस्कर. कारण
नेटमध्ये प्रॅक्टिस वगैरे करताना त्यांनी बघितलं, पण उंचीमुळे कदाचित दिसला नसेल सुनील गावस्कर, त्यामुळे ते विचारलं असेल तेवढंच. बाकी ह्या कोयनुरेला कोण झाकू शकणं शक्यच नाही. बहुतेक पत्रकार आहेत त्यामुळे त्यांनी नाव घेतलं नाही. दत्ता रे म्हणून तो सिलेक्टर होता. माझेही बंगाली मित्र आहेत, पण अजित त्याची काही चूक नाही. मला असं त्यावेळेचे प्लेयर सांगतात, वासू बिसू, किंवा बॅट्समन बोल्ड झाला की तो गोल म्हणून ओरडायचा, कारण तो फुटबॉल प्लेअर होता. यू आर राईट. हॅलो अप्पो. अरे तो सिलेक्शनला म्हणजे मॅच बघायला यायचा त्यावेळीच तो झोपलेला असायचा, तर त्याला उठवण्याकरता लोक गोल म्हणायचे की तो उठायचा. तर मला असं वासूला एक याचा माईक द्यावा, ते जास्त भर पडेल. आपण एक स्क्रीनवर पाहूया की सुनील आणि विशीचे आपण वेगवेगळे पैलू बघणार आहोत. त्यातला पहिला कॉन्सन्ट्रेशन. मिनिंग कॉन्सन्ट्रेशन त्याचं एवढं होतं की बॅटिंगला जायच्या अगोदर अर्धा तास तो वरती बघणार नाही, कोणाशी बोलणार नाही, ड्रेसिंग रूममध्ये आपले पॅड आपले ग्लव्स सगळं व्यवस्थित आहे की नाही ठेवणार, बघणार. आणि तयार होऊन सुद्धा आम्ही दोघंजण ग्राउंडवर ओपनिंगला जायचो तरीसुद्धा जास्त बोलण्याचं काय प्रश्न येत नव्हता, कारण की ही वॉज सो मच कॉन्सन्ट्रेटिंग. अँड आय वॉज अ न्यू कमर इन द इंडियन टीम. ही वॉज अ एस्टॅब्लिश प्लेअर. तो मलाही भीती वाटायची की ह्याला काय बोलू का, विचारू का काय. तुम्ही पण गप्प बसायचं. सुनील, what I said was Sunil used to concentrate, look at his, when it came to his batting, everything he used to be so particular. Vishy, even if he was going into bat and somebody asked something, he was ready to tell him, and help him. मला वाटतं हा वासू हा स्वभावातला फरक आहे. हा साधारण विक्टर ट्रम्पर आणि ब्रॅडमन असा फरक आहे असं तुला वाटत नाही? विक्टर ट्रम्पर नको म्हणूस, आय थिंक स्टॅन मॅककेब म्हण. माईक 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 धर जवळ. विक्टर ट्रम्पर खूप जुना झाला, पण स्टॅन मॅककेब आणि ब्रॅडमन म्हणालास तर ठीक आहे. आणि आय थिंक इट रिअली मॅचेस, बिकॉज मॅककेब जसा 3 अजरामर खेळी खेळला, इज दी ओनली बॅट्समन की त्याच्या नावावर 3 इमॉर्टल इनिंग्ज आहेत. तशा आपल्या इकडे लिहिणारे मोठे नाहीत म्हणून, नाही तर विशीच्या नावावर 3 काय 4 लिहिता येतील. त्यांनी केलेल्या 97 मद्रासला वेस्ट इंडिजच्या अगेन्स्ट. सनी मला मॅचहून आल्यानंतर सांगत होता विकेट किपर बाउंड्री लाईनच्या जवळ होता. आणि त्याच्यानंतर एक फाईन थर्ड मॅन, एक स्क्वेअर थर्ड मॅन, ते दोघे एकमेकाकडे बघायचे याची स्क्वेअर कट जाते कसे ते. म्हणजे या आणि पोझिशन काय, चंद्राबरोबर पार्टनरशिप, कर्सन बरोबर पार्टनरशिप, या दोघांच्या बरोबर पार्टनरशिप म्हणजे काय रे, दोघे स्लिपिंग पार्टनर. रन्स करत होता तो, कुठनं शॉट घेऊन यायचा फक्त त्याला माहिती आहे. पण अशा त्याच्या आय थिंक मेलबर्नला 120 केल्या, अख्ख्या टीममध्ये कोणी 25 नाही केल्या. यांनी 120 केल्या, आपण मॅच जिंकलो. ह्याच्या सगळ्या सेंचुरीज विनिंग साईड करता केलेल्या आहेत. दॅट इज अ फॅन्टॅस्टिक परफॉर्मन्स. नाही प्रश्न नाही. मला वाटतं चंद्रा यू हॅव सीन दॅट इनिंग्स. चंद्रा नॉट ओनली सीन बट यू आर द partner, as you said. I don't use the other word, but you are a partner. Well, I don't want to really remember that match. When the 9th wicket fell, I walked in, and everyone was expecting the match would be, the innings would be over in a few seconds. But it is for my luck or Vishy's luck, out of the bad luck of the bowler, I survived, and Vishy was how much, about 45, 50? 60. Okay, fine. Fantastic. Yeah, you're still sticking on to that. Okay. In 60, then West Indies would have considered the match. And then I think he has planned to take 2s and 4s in the first 4 balls and try to get a single with the 5th or maybe the 6th. Try for the 5th one. And it carried on for about 35 runs. And I didn't get anything, I think. I played hardly about 4 or 5 balls. And luckily or unluckily again, he couldn't get a single till the last ball. And Andy came on.
And as usual, I played the first ball, not played the first ball, I missed the first one, and the second one, and the third one. And I was taking my stance, and suddenly this little man came. So I went and talked to him, and he said, he might bowl a bouncer at you. Well, okay, I have my tactics. Suddenly, I remembered the other little master, Sunil Gavaskar, playing Andy Roberts. To take your right foot in line with the ball towards the off stump or just outside the off stump. Yeah? Because my leg always goes to the leg stump or maybe outside the leg stump. When Sunny came and told me this, I kept it in my mind that let me follow Sunil now. But as Andy Roberts was running, raring to go at me, my right leg went to the short leg. And the ball did hit the stumps though, but it was going over the stumps, but I was trying to smell the ball and try to flick it and took the edge, and then he took the catch. That was a wonderful innings. I felt so sorry for Vishy. It was a beautiful innings, but I felt sorry for that. I went and say sorry as usual. He said, don't worry about it. And it was a wonderful innings. I can never forget about that. Thank you very much. हे दोघं महान आहे. त्याचं कारण जी वेस्ट इंडिजची 4 फास्ट बॉलर्स ह्या दोघांनी अंगावर झेललेले आहेत आणि बॅटवर खेळलेले आहेत. मला असं वाटतं की फास्ट बॉलिंग किती डेंजरस असू शकते आणि माणसाला कशी इजा करू शकते याचा एकच किस्सा 1 मिनिटात बापू नाडकर्णी इथे सांगू शकतील. बापूजी कुठे? बापूजींना माईक द्या. बापूजी, ग्रिफिथचे जो स्पेल होता तो स्पेल तुम्ही खेळलात नरी कॉन्ट्रॅक्टरच्या डोक्याला बॉल लागल्यानंतर, आणि मग काय घडलं ते थोडक्यात सांगा ना. ग्रिफिथचा स्पेल मी खेळलो नाही, कारण मग एकही बॉल बॅटला लागला नाही. म्हणजे खरं सांगतो मंडळी की आयुष्यामध्ये त्याच्या हातून सुटलेला बॉल स्टंपपर्यंत जाईपर्यंत मला दिसला नाही. नंतर आमचे नवाब साहेब होते बॅटिंगला, ते गेले. येताना मला म्हणाले क्या हुआ? म्हटलं बॉल दिखा नहीं बिल्कुल. क्या मजाक कर रहे हो? म्हटलं जाके देखिए. साहेब गेले बॅटिंगला. पहिला बॉल पॅडवर, दुसरा बॉल मिड स्टंप बाहेर. चालेल, ही आमची बॅटिंग दोघांची. इतकं वाईट वाटलं. नंतर रात्रीचा तुम्हाला किस्सा माहितीच आहे. ते काय हे महाभारत घडलं कॉन्ट्रॅक्टरचं. त्याच्यामुळे त्यावेळेला लिहून पाठवलं एक. नाही, मी मुद्दाम सांगेल, कारण क्रिकेट हा खेळ इतका भयंकर असू शकतो किंवा तो माणसाला मारू पण शकतो, हे तेव्हा कळलं. धन्यवाद बापूजी. आणि सुनील 4 फास्ट बॉलर्स हे ग्रिफिथ सारखे अंगावर घेतात. सुनीलच्या मनात सुद्धा हे कधीतरी आलं होतं. पप्पू एक गोष्ट विचारतो, हेल्मेट शिवाय. हो, ती महत्वाची आहेच. त्याबद्दल जेव्हा सुनील इथे येणार त्यावेळेला आपण प्रश्न विचारू वाचू. पण 1976 साली ज्या वेळेला खऱ्या अर्थाने इंटिमिडेटरी बॉलिंग केली त्यावेळेला अंशू त्या समोर होता. अंशू काय म्हणतो पण बघूया. And this was about tea time on the first day when we were put into bat, and Mikey and all the fast bowlers, they went on bowling bouncers, and at times Beamer. Around after lunch we had a break. I think 1 hour after lunch during the drinks break, they went on bowling bouncers. So Sunny went and complained to the umpire. Sangyu was umpire, and he said, well. So he just laughed out. He said, this is no cricket. This is total intimidation and you have to talk to the players. The umpire went on saying that, well, you don't know anything. You can't play fast bowling. You can't play short pitch bowling. That's why you're feeling that they are intimidating. But they are not. He laughed and went off. And that's where I saw Sunil throwing his bat, gloves, spitting around and saying all sorts of things, And that's where I was next to him and I said, Sunny, I think relax, these things happen. And I said, why do you want to lose your concentration? I've never seen you like this. And that's the time he said, Anshu, I don't want to get killed here. I still want to go back to India and see my son, who was born. Rohan was born then, when we were on the tour. Now, that is something which a person like Sunil, where I used to follow, or the world followed him,
as far as his technique was concerned. So one can imagine how bad and how furious that bowling was. आणि ह्याच्यात आणखीन एक किस्सा मला सांगतो की सुनीलचं बॅटवर प्रचंड प्रेम आहे. सुनील बॅट फेकणारा बॅट्समन नाही आहे. मला एक किस्सा आठवतोय, परवा लेंडर डायसने मला सांगितलेला की तो आणि सुनील कुठेतरी चालले होते आणि समोर एक लहान मुलगा आला. त्याच्या हातात एक बॅट होती, जुनी तुटकी बॅट होती आणि तो सुनीलच्या पोटात घुसली. ती सुनील कळवळला आणि ती बॅट पडली, ती सुनीलच्या पायावर पडली. सुनीलने ती उचलली, पुसली, त्याचा किस घेतला आणि त्या मुलाला थांबवलं. मुलगा घाबरून पळाला आणि त्याला नमस्कार केला. महत्वाची गोष्ट अशी आहे की आणि त्याचं वाक्य फार महत्वाचं होतं. असं म्हणाला की मी जो आज आहे तो त्या बॅटमुळे आहे. बॅटवर कसं प्रेम करायचं हे मी तुम्हाला सांगतो. आणि पप्पू, या दोघांच्या बरोबर आय वुड लाईक टू विश द लिटल मास्टर दे आर सिटिंग इन द कॉर्नर दे, यु नो, सचिन, ऑल द व्हेरी बेस्ट. तू या अशा इनिंग्स खेळतोस ना, त्याच्यामुळे खेळ टिकलाय. नाही तर T20 नंतर T10 होऊन कधीच खलास व्हायला लागेल. दुसरं अमिताभजींना पण माय रिगार्ड्स टू हिम. आय हॅव जस्ट इंट्रोड्यूस माय सेल्फ टू हिम बिफोर वी केम हिअर. I just wanted to tell him one thing, that I am not much of a movie buff. I must have seen hardly 12 movies in my life so far. From that 7 are Bagban and 5 are Janjir. या थोड्याशा गोष्टी कोणालाही माहीत नाहीत. त्या आज 2 गोष्टी मी सगळ्यांना सांगणार आहे. सचिनची नंतर तो चिडला नाही तरी परमिशन घेईन. सचिन पाकिस्तानला जायला सिलेक्ट झाला त्यावेळी भाऊ 1-2-3 वेळा माझ्याकडे आले होते. सचिन पण आला होता, त्याची आई पण आली होती. त्याच्यानंतर सचिनचं सिलेक्शन झालं बॉम्बे करता. तर मी भाऊना सांगितलं, भाऊ सचिनचं सिलेक्शन झालेलं आणि तुम्हाला मॅचला यायलाच पाहिजे. ते म्हणाले, नाही सर, तो आम्ही आलो ना की तो नेहमी आउट होतो. म्हटलं, सर असं नाही आहे, नाही तर प्रत्येक शाळेने तुम्हाला प्रिन्सिपॉल केला असता. अजित, सचिन बद्दल आता या 15 तारखेला तो इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये 20 वर्ष कंप्लीट करत आहे. सर ट्रेमंडस, म्हणजे आमचे डोळे पांढरे होते ना ते. खरं ग्रेट, खरं. आणि दुसरं मला सांगायचं की डेफिनेटली आता वाचून सांगितलं ज्याप्रमाणे सचिन बॅटिंग करतोय ते नक्कीच आपण रौप्य महोत्सव 25वा इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आपण इथेच साजरा करायला काहीच हरकत नाही मला वाटतं. बरं अजित, एका पुढच्या आपण स्क्रिप्टकडे वळूया की जिकडे सुनील एक अतिशय महान खेळी खेळला आणि ती खेळताना स्ट्रेट ड्राईव्ह मारताना त्याची पॅन्ट उसवली गेली. ती त्याला अशाच उसवलेल्या पॅन्टीने खेळ असं तुला सांगितलं. ते आपण हे पाहूया. हो पण Good, firm, solid, straight drive by Sunil Gavaskar. The first runs coming from Derek Underwood, very convincing straight 4 there by Gavaskar. 88 now for 3. अजित, त्याला ती पॅन्ट बदलू नका तू का सांगितलंस असं? हां, मुख्य कारण की त्याचं थोडंसं जर चेंज झाला ना की त्याचा थोडासा स्वभाव थोडासा तापट आहे आणि त्याच्यामुळे तो कॉन्सन्ट्रेशन जो करतो ज्याच्याबद्दल तर फेमस आहे, ज्याच्यामुळे त्याला रन्स मिळाला, तर त्याच्यात ते कॉन्सन्ट्रेशन त्याचं डिस्टर्ब झालं असतं. आणि म्हणूनच मी सांगितलं होतं की ही पॅन्ट चेंज कर. कारण मला एक आठवतं आहे वेस्ट इंडिजला आम्ही शेवटची टेस्ट मॅच खेळत होतो. त्याने आम्हाला नकळत 6 दिवसाची केली ती मॅच आणि सेकंड इनिंगला आम्हाला ती वाचवावी लागली आणि सुनीलला सांगितलं, म्हटलं सुनील ही 2 दिवस आहेत तुलाच काढायला पाहिजेत. मिडल ऑर्डरला अजित वाडेकरपासून सुरुवात होती. सुनील, सॉरी टू डिस्टर्ब यू. आतापर्यंत तो टेस्ट मॅच मध्ये सेंचुरी केली त्यावेळी किती मिनिटं खेळलाय तुला माहिती आहे? 13,136. आज जर आणखीन एक इनिंग अशी खेळला असता ना तर या फंक्शनला येऊ शकला नसता. सांगण्याचं मुद्दा कॉन्सन्ट्रेशन, तर त्या तिथे आमचं 12th मॅन हा बॅटिंग करत होता आणि नंबर 6 अबिद अली बॅटिंगला आला आणि नवीन बॉल आला होता. दुसरा नवीन बॉल आला होता. अबिद अली ॲज युजल बराबर रन्स घेत होता आणि स्वतःकडे स्ट्राईक ठेवत होता.
त्याला वाटलं तोच ओपनिंग बॅट्समन आहे म्हणून. तर त्यावेळेस हा एवढा कॉन्सन्ट्रेट करत होता, तर अबिद अली त्या ह्याच्यात नवीन बॉल त्याला खेळता आला नाही आणि लगेच आऊट झाला आणि लगेच ड्रिंक्स आला. तर आमचा 12th होता गोविंदराज म्हणून, त्यांनी येऊन, कारण तो पण हैदराबादचा, अबिद अली पण हैदराबादचा. तर त्यांनी सुनीलला सांगितलं की सनी तेरे वजह से ये आउट हो गया अबिद अली. आणि याच्या डोक्यात पण नव्हतं की अबिद अली कशामुळे आऊट झाला वगैरे, कारण हा जेवढ्या रन्स पाहिजे तर तेवढा घेण्याचा प्रयत्न करत होता. तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन एवढं गेलं की त्या एका तासात तो विकेट फेकण्याचा प्रयत्न करत होता. आणि लकीली कॅचेस वगैरे कुठे गेले, हातात गेले नाहीत. आणि जेव्हा आला तो ड्रेसिंग रूममध्ये टी टाईमला, त्या म्हटलं सनी काय चालवलंच काय गाडोपणा. काय रडायला सुरुवात केली त्यांनी, म्हणून की हा गोविंदराज आहे तुमचा तेलमन, त्यांनी मला असं असं बोलला. म्हणजे हे कॉन्सन्ट्रेशनचा एक नमुना मी सांगतो की थोडंसंही झालं. आणि म्हणूनच जरी अख्खी पॅन्ट फाटली असती कुठूनही दोन्ही बाजूनी, तरी मी त्याला सांगितलं असतं. पण त्यावेळेस आयटोपन गार्ड होतं. बॉम्बे टीममध्ये पप्पू असं एक सेंटिमेंटल रिझन असतो. आता सचिन आता शेवटचा बॉम्बेचा प्लेअर इकडे असेल, पण त्या काय काय गोष्टी नीट चालत असल्या ना तर जराही चेंज कर. खुर्ची एकदा पकडली की पकडली. तुला रिचू कापडे नावाचा आपला एक मॅनेजर होता बॉम्बेचा, तो सकाळी फळं घेऊन आला आणि 1-2-3 विकेट पडल्या होत्या आणि नंतर स्टँड व्हायला लागला. लंचपर्यंत असा उभा होता. म्हणजे हे सेंटिमेंटल रिझन असो नसो, पण ट्रिमेंडस बिलीफ इन इट. बरं, पुढे जाण्यापूर्वी एकच प्रश्न मला चंद्राला विचारा, कारण चंद्राने मला सांगितलं की मला तू जास्त बॉलिंग टाकायला लावू नकोस. चंद्रा, तू दॅट वॉज युअर ग्रेटेस्ट स्पेल प्रोबेबली, ओव्हल स्पेल. व्हॉट वेंट थ्रू युअर माइंड? I think everybody would love to listen to that, because that has changed our history of India. Well, to be frank, I had no plans or strategies whatsoever. The main thing was in my mind when I made the trip. That was staging a comeback series for me, and I had to maintain my position in the side. And previously I had missed my West Indies trip, and I had to do something in England. Though I did bowl well in the Lord's Test match, halfway something went wrong and I didn't continue my bowling spell. I was not bowling well. And that was the last match for me. It's a do or die case for me. And there was no plans as such. I just wanted to bowl my line and length, and then everything clicked properly. And I had very good fielding, close-in fielding, especially Eknath Solkar at short leg was tremendous. And the catch Venkatraghavan took of Mike Luckhurst was a fantabulous catch. And that helped me a lot in the teamwork. Kaptan Saab, Ajit was here. And at one stage, when I got 5 wickets, I couldn't get the wicket in 2 overs. And he changed the bowling and then brought Bishan on, and he got Underwood out, and immediately he brought me back and I got the 6th wicket also. And I was very happy, not only because I got 6 wickets, but we won the match. We not only won the match, we won the series for the first time in England. And thanks to Ajit Wadekar and all our teammates who toured with us. It was a wonderful combination of the team spirit. And one thing I was very happy, I could be sarcastic about this. I was selected to this shore with a calculated risk by the selectors. And I wanted to prove them wrong. And in the end, somehow I was able to prove it. And I was happy about it, really. Thank you very much. Thank you, Chandra. पप्पू त्या टेस्ट मॅच एक सांगू जरा 1 मिनिट. लवकर तर फास्ट सांग, हा. हां, तर ती मी रनआउट झालो आणि विश बाहेर आला. तर मी सांगितलं विशला तिथे थांब, तर ती थांबायला पाहिजे, तुला राहायला पाहिजे, नेहमीसारखंच. मी सनीला पण तसंच सांगायचं. तर विश म्हणाला की बा तुम रिलॅक्स हो, तू सो जा ना अभि. आणि म्हणून मी त्या मॅचला म्हणजे विश्वनाथने रन्स करेपर्यंत आरामात झोपलो होतो. आणि केन बॅरिंग्टन मला उठवलं, कारण ह्याच्या विश्वनाथवर माझा एवढा विश्वास होता.
म्हणजे आय कुड हॅव फुल कॉन्फिडन्स इन हिम. त्याच्यामुळे आम्ही ती मॅच जिंकलो. तर सांगायचं तात्पर्य की गावस्कर फॅमिलीनी मला चिकारता मदत केलेली आहे नानामामांपासून. नानामामा जेव्हा सिलेक्टर होते, मी फर्स्ट टेस्ट मॅचला जेव्हा ॲब्सोल्युटली फेल्युअर होतं, त्यांनी परत इन्सिस्ट केलं की अजित वाडेकरलाच दुसऱ्या मॅचला खेळवलं पाहिजे, कारण त्यावेळेस प्रत्येक टेस्ट मॅचला प्लेयर्स चेंज करायचे. नंतर सुनीलनी मला मदत केली कर्णधार म्हणून, आणि विशबा म्हणून पार्टनर नेहमीच मला मी ऑस्ट्रेलियावर मॅच जवळ जिंकत आलो होतो. नंतर ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध आम्ही परत दिल्लीला मॅच जिंकलो ते विशबामुळे. तो म्हणाला की साब अभी तो सेंचुरी करना, जसं अमिताभ म्हणाला ना की लल्लू अभी पास होणार ना, तसं त्यांनी तसं सांगितलं होतं. ते गावस्कर फॅमिलीने नेहमीच त्यांचा मी ऋणी राहीन, त्यांनी नेहमीच मला मदत केलेली आहे. ओव्हलची टेस्ट जेव्हा जिंकली होती अजित वाडेकर झोपला होता असं त्याचं म्हणणं आहे. मला विश्वास बसू शकत नाही, कारण कुंभकर्ण सुद्धा झोपू शकला नसता त्यावेळेला. इतकी टेन्स होती ती मॅच खरं अर्थाने. आपण थोडं पुढे जाऊया. अंशुमान विशीच्या एका इनिंगबद्दल सांगतोय की जी इनिंग म्हणजे खरं तर सुनीलची एक इनिंग आणि विशीची इनिंग या त्या 200मुळे आपण 400 चेस केले आणि वेस्ट इंडिजला हरवला. त्या इनिंगबद्दल. In that test match that we won, Vichy, the way he batted, I can tell you, winning, Clive Lloyd had mid-off, deep mid-wicket, deep square leg, deep fine leg. A mid-wicket, 5 on the onside, 4 on the boundary, and Vichy still used to pierce with his flicks between the gaps. You can imagine what sort of power, what sort of control. And it's not only that, the ball which was that high onto his face, he used to jump and flick. See, 79 World Cup match at Edgbaston, they had all really fiery bowlers like Michael Holding, Malcolm Marshall, Joel Garner and company, and it was very tough to deal with them, and at that time India were really not into it as far as the strategy, as far as the game plan is concerned, for the one day cricket. But the way Vichy played in Edgbaston and Birmingham, it was one of the finest innings I have seen in one day cricket. Though he scored 79 runs, we lost the match. That's fine. But the way he scored runs against these fast bowlers, it was totally, absolutely artistic. Well, Garner, of course, he was almost 6.5 or 6:45 when he used to release the ball. He was almost 7.5. So while facing these fast bowlers, Vichy ultimately after he scored 79 runs, he had a neck trouble because looking too high and watching the ball all the way. By the end of the innings, he had a neck trouble. विशीच्या बॅटिंग बद्दल एक गोठसकरांकडे खूप चांगला किस्सा आहे. गोठसकर एका मिनिटात तो तुम्ही सांगू शकाल? गोठसकरांकडे माहिती द्या तिकडे पटकन. कारण आणि तो किस्सा सांगण्यापूर्वी मी एक गोष्ट सांगतो की विशीच्या बॅटिंग बद्दल मी एकच सांगू शकतो की मराठीमध्ये आपण स्ट्रोकला फटका म्हणतो. विशीसाठी फटका हा शब्द चुकीचा होता, कारण त्याने फटका कधी मारलाच नाही. मला असं नेहमी वाटतं की विशीच्या बॅटला जर बोलता आलं असतं ना, तर चेंडू खेळल्यानंतर त्यांनी त्या चेंडूला साने गुरुजींच्या आईसारखं विचारलं असतं, बाळ तुला लागलं तर नाही ना. इतक्या नाजूकपणे तो बॅटिंग करायचा. गोठसकर. विशीची स्क्वेअर कट प्रख्यात आहे, हे सर्वांना माहितीच आहे आणि ती सर्वांच्या लक्षात राहते. पण माझ्या लक्षात असलेली विशीची इनिंग्स ही कानपूरला 1973 साली टोनी लुईसच्या टीमच्या विरुद्ध आपली परिस्थिती कठीण होती. त्यावेळेला जे विशीने बॅटिंग केली ती अशा तऱ्हेने बॅटिंग केली की टोनी लुईस कॅप्टन होता, तो जिथून फिल्डर हलवायचा तिथे मारायचा. असं बऱ्याच वेळा झाल्यावर टोनी लुईस माझ्याकडे आला आणि हळूच विनोदाने म्हणाला की सर, हे लक्षात ठेवा, ते लोक पंचांना सर म्हणायचे सगळेजण. सुनील वगैरे सुद्धा सर म्हणतात, पण काही लोक अरे काय तो अंपायर असं म्हणतात, ती गोष्ट वेगळी आहे. सर हा जिथून फिल्डर काढतो तिथेच मारतो, ते काम कराल का? मला एक एक्स्ट्रा प्लेयर द्याल का तुम्ही? गपचूप द्या, कोणालाही सांगू नका. तर म्हटलं कोणालाही कळणार नाही. हे सांगितल्यावर मी त्याला म्हटलं, अरे बाबा कोणालाही कळलं नाही, आपलं कळणार नाही, पण सदा टीका करणार तिथे पंचावर आणि
कॅप्टनवर सीटा करणारे बसलेले कॉमेंटेटर त्यांना तर कळेल, ते सगळ्या जगांना कळवतील, तेव्हा मला काही देता येणार नाही हे त्याला सांगितलं. मला वाटलं बोट तुम्ही माझ्याकडे दाखवताय असं मला आधी वाटलं. ठीक आहे, मी कोणाकडे बोट दाखवत नाही. आपण विशीचे काही स्ट्रोक्स पाहूया. New batsman at the crease because the ball lifted quite appreciably. And Short again, a beautiful. मी सुनीलच्या 29व्या शतकाकडे वळणार आहे, की जे सगळ्यात इम्पॉर्टंट शतक होतं. वासू, मला असं वाटतं की त्या शतकाच्या आधी तुझं आणि सुनीलचं काहीतरी एक बोलणं झालं होतं, तू त्याला एक थोडंसं सजेशन दिलं होतं. नाही, बोलणं असं काय, त्याला बॅटिंगबद्दल शिकवायचं काय, मग ॲटलिस्ट मला तरी काही जमलं नसतं, पण तरीसुद्धा कानपूरहून खेळून आला होता अँड इट लुक्ड अपसेट. त्यावेळी आम्ही निर्लॉनमध्ये एकाच केबिनमध्ये बसायचो. तर आला आणि अशी जरा बॅग अशी टाकली आणि म्हणलं, काय रे काय झालं काय? तो म्हणा, सारा त्या मार्शलचा एक बॉल दिसलाच नाही. आणि म्हटलं, तू एकाचं बोलतोस, ते 4 आहेत, त्या 4 कोण वाचवणार? म्हटलं, एक गोष्ट तुला सांगतो, स्टॅन मॅकॅबनी बॉडी लाईनला फोडून काढलं. त्यावेळी ऑफकोर्स ही हॅड लक, मे बी अ कपल ऑफ चान्सेस वेंट हिअर अँड देअर, but that 184 kept the game alive in Australia by sheer attacking fast bowling and that too body line bowling. I think you are capable of doing that. त्यांनी ते केलं की नाही मला सांगता येत नाही, पण 83 बॉलमध्ये सेंचुरी करताना काहीतरी असंच केलं असेल असं वाटतं. आपण तिथे 29 शतक पाहूया. So similarly, Sunil, that inning that he played was amazing. Meaning, what sort of power-packed batting. I mean, I've never seen Sunil so aggressive. I don't think he looked at blocking a delivery or pushing a delivery. He was on with the business. He just wanted to go and bat and bang, offside, onside, pull, hook, everything. इनिंग्स दाखवा. Davis to Gavaskar. No pitch ball. Larry Gomes chasing it, and it's already over the fence. Straight drive. 4 run ke liye. A lovely shot. 4 runs. That's been looked away. 4 runs. That's going to be 4, and that's Gavaskar's 100. Gavaskar getting on to his 29th Test century. His 12th century against the West Indies, and he equals Sir Donald Bradman's record of 29 Test hundreds. आणि विशीचे काही स्ट्रोक्स कशी भूताटकी वाटायची हे त्याचे 2 मित्र सांगतात. But Vichy is difficult player to get him out on a bad track. It's not easy to bat on a turning track or a bouncy track. And the shots that he used to play, it was magic. His hands were absolutely magic. They rolling a wrist and playing on the offside or onside. Everything was, so perfect and so timely. And we never thought that there was, any mistiming and the kind of shots. Especially I've never seen anybody playing a late cut without looking at the ball. He'll be watching the bowler, the ball comes in, and he's looking at the ball and playing it here. No. आणि खरंच आहे. पहिलीचा अनुभव. तो आर्टिस्ट्रीचा एक किस्सा मी सांगतो. विशी स्क्वेअर कट मारण्यात अतिशय माहिर. त्याची स्क्वेअर कट चुकली असा कधी प्रसंग कदाचित नसावा. एकदा माझ्या अशाच एका शॉर्ट डिलिव्हरीला तो स्क्वेअर कट मारायला म्हणून तयार राहिला. बॉल हाताला, तर मी आऊट होणार म्हणून
हात वर केले आणि ओरडणार होतो, तर माझं ओरडणं अर्धवटच राहिलं. त्याची बॅट बॉल जवळ कधी आली नाही, बॉल फाईन लेगला केव्हा गेला कळलं नाही. एवढं त्याच्याकडे जे कौशल्य होतं ना, ते त्याचं प्रावीण्य आहे. आणि ही वॉज बॅट्समन म्हणून ग्रेट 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 ग्रेट. खरंच थोडंसा सुनीलच्या कॅप्टनशिपबद्दल आपल्याला बोलायला पाहिजे. म्हणजे सुनील अतिशय विचारी कॅप्टन होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1984 बेन्सन अँड एजेस 84-85 इट वॉज नियरली विनिंग द वर्ल्ड कप अगेन वासू. आणि त्यावेळेलाही मला असं वाटतं की सुनीलला तू एक लेग स्पिनर घेऊन जायचा सल्ला दिलास. नाही, मॅच अशा सनी कॅप्टन होता त्यावेळी आम्ही डिस्कशन म्हणजे टीमचं डिस्कशन खूप वेळा करायचो. तो घरी येऊन खूप वेळा जेवल्यानंतर घरी यायचा लुंगी नेसून पान तोंडात ठेवून येऊन नुसता बरं तू बोल आता मी ऐकतो असं करून बसलेला असायचा. त्यावेळी असं मी सजेस्ट केलं होतं त्याला, पण त्या लेग स्पिनरला वापरणं केवळ त्याचं कौशल्य होतं. आणि तू स्कोअरबुक बघशील तर तुझ्या लक्षात येईल पप्पू, ईच अँड एव्हरी मॅच वी हॅव टेकन दी अपोनंट्स आउट. तर सनी म्हणाला, अरे तू लेग स्पिनरचं. म्हटलं सनी एक गोष्ट मला सांग, तो 10 ओव्हरमध्ये 60 देईल, 3 किंवा 4 विकेट काढेल की नाही. म्हटलं गुड चान्स. म्हटलं टेक हिम. ते त्यांनी ऐकलं आणि केम बॅक अ चॅम्पियन. वासू एक जाता जाता 1-2 प्रश्न. एक प्रश्न तुला विचारायचे की सुनीलनी ज्या वेळेला 4थ्या क्रमांकावर बॅटिंग केली आणि 236 रन्स केल्या, लक्षात ठेव, ते तुला आवडलं नव्हतं फक्त. नाही, ते 4थ्या क्रमांकावर केल्या म्हणून आवडलं नाही. ते रन्स आवडतातच रे, तर कधी करा. पण मी ऑफिसमध्ये बसलो होतो, संजय जयवंत बसला होता आणि हेमंत वांगणकर पण आज आलाय, तो पण बसला होता. आणि अंशुमन आणखीन सिद्धू बॅटिंगला आले. म्हटलं हे काय? तो म्हणे नाही, तो आज 4था जाणार आहे. म्हटलं काय, तो 4था जाणार आहे? म्हटलं 4थ्या बॉलला खेळायला नाही आला ना तर परत क्रिकेटवर बोलणार नाही. आला. तिथे हेमंत वांगणकर तिथे कुठे बसला असेल तर हळूच हात करेल की बरोबर आहे म्हणून. आणि पुढे काय झालं तेही सांग. म्हणजे 236 झाल्या त्याच्यात. 236 झाल्यानंतर दॅट वॉज मार्वलस इनिंग्स. नाही त्या फक्त वेस्ट इंडियन्स करपले होते, बिकॉज त्यांना वाटलं होतं की 36 होते, त्यावेळी याच्या ग्लोवरने एक बॉल गेला होता. पण तसं काही झालं होतं असं मला नाही वाटत. मला वाटतं पॅडी आणि कर्सनला काय वाटतं या कॅप्टन्सीबद्दल ते बोलूया. 1-2 चांगले किस्से आहेत त्यांचे. क्रिकेट खेळताना एक गमतीशीर अनुभव आला मला. कदाचित एखादा कप्तान त्या काळात चिडलाही असता. काय चाललंय म्हणून. सौराष्ट्र आणि मुंबईचा सामना सौराष्ट्रमध्ये. स्लिपमध्ये सुनील, अशोक मंकड, मी गलीमध्ये मला आठवत नाही कोण, मी तिसरा स्लिपला होतो. करसन गावरी गोलंदाज होता आणि राजेंद्र जाडेजा त्यांचा एक खंदा बॅट्समन, त्यांचा एकमेव उत्कृष्ट बॅट्समन फलंदाजी करत होता. करसनचा पहिला चेंडू तो खेळला, चेंडूने एज घेतली, सरळ माझ्या हातात माझ्याकडे आला आणि मी अगदी आनंदाने तो हात मिटाय, बॉल पकडायचा, चेंडू कॅच पकडायचा म्हणून हात मिटला, पण हातात चेंडू नव्हता. चमकलो आणि थोडासा नर्वस झालो, हे काय. दुसरा चेंडू पुन्हा तसाच चेंडू आला, तसाच कॅच आला, पण तोही माझ्या हातातून सुटला. सुनीलला म्हटलं, सनी आज माझा दिवस वाईट आहे, मी बाहेर जातो, मला इथं फिल्डिंग करायची नाही. हसला सुनील, हसला, आला, खांद्यावर हात ठेवला. पॅडी, यू आर वन ऑफ द बेस्ट कॅचर्स ऑफ अवर टीम. एवढं मला त्यांनी सांगितलं. तू ह्यावर मी इतरांना कोणावर विश्वास ठेवणार नाही, पण तू कॅचेस ड्रॉप करताना मी तुला आज पाहतोय, तुझ्या हातून सुटताना, ड्रॉप करताना म्हणजे कोणी मुद्दाम करत नाही, पण सुटताना आज पाहतोय. नाही इथे थांब. पण सुनील प्लीज, असं मी म्हटलं. नाही थांब. तिसरा चेंडू पुन्हा तसाच कॅच आणि सुटला माझ्याकडून. मी हॅट्रिक केली कॅच सोडण्याची. तो खो हसत माझ्याकडे आला, पॅडी आता बाहेर जा. हे सांभाळून कसं घ्यायचं एखाद्या क्रिकेटपटूचा. त्यामुळे चुका होत आहेत, खेळाडू मान्य करतोय, तोही समजतोय की आज नाही, पण दिवस नाही ही त्याची समजणं फार पुढची आहे. आणि आता करसन. Sunil and I had a great combination in the sense because we used to play for the same company. At the time Sunil joined SCC. Then we played in Ranji Trophy together for the same state, Mumbai. We were playing a Ranji Trophy final, in Delhi. He gave me the old ball, the ball spin, and
the wicket fell. Madan Lal came in. He said, Kadubhai, stop bowling, spin. Go back to your run-up and bowl fast and bouncers. So this was the match, strategy, and it worked. 76, when the England team came in here at Wankhede Stadium, Bishan Singh Bedi was the captain, and some reasons he had to go in, and Sunil took over as the captain. And as soon as the Bishan went in, Sunil threw the ball at me and said, Kadubhai, spin. And I picked up, 5 wickets. Day's play was over. As we are walking towards the dressing room, Bishan Singh Bedi stopped me there. He said, what have you been doing? I said, Paji, 5 wickets. He said, you stop bowling spinners. He said, don't bowl a spin bowling. I said, Paji, 5 wickets. He said, if you start taking 5 wickets, he said, what will I do? इतक्या गोड माणसाला कडूभाई नाव कोणी ठेवलं मला खरंच कधी कळलं नाही. आणि आता एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय की सुनील आणि विषयचा अंपायरने आउट दिल्यानंतर जायचं का न जायचं हे मात्र एका लेवलला नाहीये. त्यांचे एक सूर नाहीयेत. अंशुमानच आपल्याला सांगतोय. The umpiring is poor. The umpires are bad. Umpires are good. And there was a debate that Sunil always believed that, well, the umpires are there to do their job. Let them do their job. You're out, you're not out. Once you're given out, even if you're out, if you're not given out, you don't have to go. Let them do their job. And that's what he believed in. Once it happened, Vishy had this habit of playing, if he nicks a ball, he never used to wait. He used to turn around and start walking. Never wait for the umpire's decision. It happened so once in Mumbai that he played and he missed it. He didn't nick it and the umpire gave him out. Though Vishy walked, came back to the dressing room, I was there. And he threw his bat and gloves. He thought probably, he was batting well and he had all the chance of, playing a big inning. And he said, "Kya baat? Kidhar kaisa out diya? Out nahi tha." And Sunil was sitting there reading a book. And he immediately said, "You have no right to say that now. When I was telling you that let the umpires do their job, you didn't agree, you want to walk off. And now, when you're given out, when you're not out, you are grumbling. That serves you right. So I am right now, and you better listen to me." पण खरं सांगू का की विशीचं मत बदललं नसावं, कारण तुम्हाला बॉब टेलरचा इन्सिडेंट माहिती आहे. जो कॅच ज्या किरमानीने घेतला तो काय म्हणतो बघूया. As of now, I can immediately recall the incident when we were playing the home series against England, where he called back Bob Taylor. And that was a great gesture of being gentleman, which very few I have seen who have done that. Maybe they have followed what Vishy did. You see, the cotton is Syed Kirmani, Sunil Gavaskar, G.R. Vishwanath, and anybody in the third or gully, whoever. And the umpire very correctly gave the decision. But Bob Taylor stood his ground. He said, he just shrugged his shoulders and stood his ground there, not moving. So the umpire and Vishy looked at all of us. I said, yes, Vishy, he has played, and Sunny also acknowledged, yes. But Bob Taylor was looking at Vishy all the time. So Vishy at that stage looked at Bob Taylor. I said, no, some kind of a nod that he has not played or something like that. So he looked at us again, and then Hanumant Rao was the umpire of Karnataka. So he came across and said, I have given him out for what he has nicked. So it's your decision. If you want to call him back, you got to tell me and call him back. So instant decision of gentlemanness. So Vishy said, well, okay, call him back. We would give him the benefit. So that's how Vishy is known for, that kind of a gentlemanness. अजित एका मिनिटात उत्तर द्यायचं. तू कॅप्टन असतास तर काय केलं असतं? आम्ही दादारी घेतलेत ना, तो दादारी यांचा आणि मी शिवाजी पार्कचा. त्याचा संबंध काय? आउट दिला असतास की नाही? नाही, बट आउट अंपायरनी गोटस्करनी जर आउट दिला तर आम्ही चालायला लागायचं नेहमी. आउट दिला असेल तर परत बोलवण्यात काय फायदा नसतो, कारण इट स्क्वेअर्स अप अल्टिमेटली.
वासू लास्ट हात माईक. हा सनी पाकिस्तानला जाईपर्यंत ही वॉज अ वॉकर. येस. प्रत्येक वेळी म्हणजे मला आठवतं एका पोलीस शिल्ड मॅचला वी आर प्लेइंग अगेन्स्ट युनिव्हर्सिटी ऑन अ रेन अफेक्टेड विकेट अँड इट वॉज अ नास्टी विकेट. somehow we managed to win the game, but this man tried to hook a ball. Nobody in the world appealed and he coolly walked off. म्हटलं हे बाबा काय चालू आहे काय? नाही मी खेळलो तर बारीक ग्लोवला लागून गेली होती. म्हटलं दरवेळी चालत जाणार काय? तर म्हणाल नाही तर पुढच्या वेळी बघूया. आणि पाकिस्तानला जाऊन आल्यानंतर शिकला की वॉकिंग इज नॉट अ गुड बिझनेस. तुम्ही आज तिकडे आमच्या इकडे तिघं आलात आणि या कार्यक्रमात भाग घेतला त्यामुळे एक तिरकीटदातर्फे एक छोटीशी भेट आम्ही तुम्हाला देतो. मला जाता जाता एक सचिनची एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे. सचिन 2-3 वेळा माझ्या हाताखाली नेटमध्ये होता, पण 86ला त्या बोर्डाच्या कॅम्पला हैदराबादला कॅम्प चालू होता. तर सगळं सर्व काही ठीक चाललं होतं. आणि एक दिवस रात्री वॉचमन आला माझ्या रूममध्ये आणि मला म्हणाला साहेब जरा उठा उठा. म्हटलं काय झालं? काय साहेब तो गोरा आहे ना अजून बॅटिंग करतोय. म्हटलं कोण गोरा? तो छोटा आहे तो. मग तू इकडे काय करतो? तू जाऊन कव्हरला फिल्डिंग कर. वासूचे असे किस्से आहेत की ते थांबता येणार आपल्याला 3 तासाचा कार्यक्रम करायला लागेल. अजय एक छोटीशी चंद्रा, थँक्स अ लॉट फॉर कमिंग ऑल द वे फ्रॉम देअर. जरा अजित असं आहे ना द्या लवकर. वासू बराच काय अजय थँक्स अ लॉट. आणि आता हेल्प दे मला. एक्सक्यूज मी खाली जरा चंद्रशेखरना मदत करा. विशीचा असा एक किस्सा तुमच्यासमोर संदीप पाटील पेश करतोय की जो ऐकल्यानंतर इथला प्रत्येक माणूस त्याला कुर्निसात करेल. म्हणजे भारत आणि इंग्लंडची मालिका 81-82 सालची भारतीय संघाचं वास्तव्य ओबेरॉयमध्ये होतं आणि ब्रिटिश उच्चायुक्ताने एक समारंभ आयोजित केला होता आणि त्या समारंभामध्ये तेव्हाचे सिलेक्टर त्यांनी विशीला सांगितलं की उद्या जर तुझ्याकडून धावा झाल्या नाहीत तर तुला संघातून डच्चू देण्यात येईल. आणि आम्हाला विश्वास बसला नाही की उद्या कसोटी खेळणार विश्वनाथ ज्यांनी 90 कसोटी सामने त्या क्षणी खेळले होते आणि 1.5 कसोटी सामना खेळलेल्या एका निवड सिलेक्टरनी असा त्याला हे करावा, प्रश्न करावा. आणि खरंच त्यानंतर आम्ही संध्याकाळी जेव्हा हॉटेलमध्ये परतलो तेव्हा सगळ्यांना फोन करून विशींनी बोलवलं. सगळ्यांना म्हणजे जे सगळे बच्चा कंपनी होती. आणि आम्ही नेहमीच जसं दिवसा आम्ही सुनीलच्याकडून क्रिकेटबद्दल सगळी माहिती जमवायचा प्रयत्न करायचो, संध्याकाळ झाली की आमचं सगळं वास्तव्य शिफ्ट व्हायचं ते विशीच्या रूममध्ये. आणि खरंच ही दादा दादीच्या ज्या गोष्टी असतात की दादा दादी आजी आजोबांनी गोष्टी सांगत राहाव्या आणि लहान मुलांनी फक्त ऐकत राहाव्या असाच काहीसा प्रकार होता. आणि विशीनी जी सुरुवात केली त्याच्या सगळ्या करिअरच्या धमाल गोष्टी, त्याच्या सगळ्या खेळी सांगायला कधी 9 वाजले कधी 10 वाजले. मला आठवतंय की सुनील गावस्कर 10:30च्या सुमारास आला आणि बोलला की अरे तुला झोपायचं नसेल तर ठीक आहे, पण हे जे मॅच खेळणारे जे सामना खेळणार ह्यांना तरी जाऊन दे रूममध्ये. आणि विशीने सांगितलं की आपण उद्या बोलू हे. आणि सुनीलला बाहेर काढलं. विशीची बायको कविता ती सुद्धा येऊन विशीला खडसावून गेली. विशीने तिला पण सांगितलं की जरा आज माझी शेवटची संध्याकाळ आहे माझ्या मित्रांबरोबर या बच्चा कंपनीबरोबर, मला जे करायचं तसं करून दे. आणि इथे असं एक घडलं की विशी त्या प्रेशर खाली आजारी पडला, त्याच्या अंगात ताप आला. त्यामुळे तो दुसऱ्या दिवशी मॅच खेळणार की नाही ह्याच्याबद्दल लोकांच्या मनात एक शंका उत्पन्न झाली. टीमला तसं वाटायला लागलं. पुढे काय घडलं ते आपण पाहूया. दिल्लीला आपल्याला माहिती आहे की मॅच सामना लवकर सुरू होतो. टॉसची वेळ झाली. आत्तासारखे प्रकार नव्हते की हे वॉर्मअप करा, वॉर्मअप करण्याचा तुम्हाला 1 तास लागतो वगैरे. आमचं वॉर्मअप म्हणजे असं केलं एक कॅच पकडला की झालं वॉर्मअप. आणि असं झाल्यानंतर जेव्हा टॉसला जायची वेळ आली तेव्हा एक फोन आमच्या मॅनेजरने हॉटेलला केला की विशीची काय परिस्थिती आहे. तर हॉटेलने सांगितलं की विशी निघाला. तेवढंच आम्हाला
बास होतं की विशी निघालाय म्हणजे काही आता प्रॉब्लेम नाही. सुनीलला ते कळवण्यात आलं. सुनीलने टॉस जिंकला, फलंदाजी स्वीकारली. मॅच सामना सुरू झाल्यानंतर अरुणलाल आणि सुनीलनी मैदानात पाय ठेवल्या तेव्हा विशीची स्वारी फिरोजशाहच्या ड्रेसिंगमध्ये अवतरली आणि तो अवतार बघून आम्हाला वाटलं माय गॉड, आता कसा हा बॅटिंग करणार. विशीने फक्त असं विचारलं की क्या कर रहे हैं, तर त्याला यशपालने सांगितलं की हम बॅटिंग कर रहे हैं. अच्छा अच्छा म्हणून तो गेला, त्याची बॅग ठेवली, त्यांनी कापूस आणि दूध मागवलं, त्या कापसाच्या घड्या केल्या दुधात बुडून, त्यांनी डोळ्यावर ठेवल्या आणि सांगितलं की जेव्हा माझा नंबर येईल तेव्हा मला सांगा. मला कळत नाही की कसोटी क्रिकेटमध्ये असं कसं शक्य असतं, म्हणजे हे दिव्य म्हणायला पाहिजे. आणि जेव्हा सुनील आणि ह्याची चांगली नशिबाने पार्टनरशिप झाली, लंचच्या नंतर आय थिंक 1-2 विकेट गेल्यानंतर विशीचा जेव्हा नंबर आला त्यांनी तातडीने त्या घड्या काढल्या आणि मैदानात धूम ठोकली. सुरुवातीची 15 मिनिटं जरा चाचपडत विशी खेळला. त्यानंतर माझी सुद्धा वेळ आली, 2-3 विकेट गेल्यानंतर मी सुद्धा गेलो, मी सुद्धा 30 धावा पडून आऊट झालो. पण सांगायची गोष्ट, सांगायचा मुद्दा हा की ज्या सिलेक्टरनी आदल्या दिवशी विशीला सांगितलं होतं की उद्या तू धावा केल्याने तुला संघातून बाहेर पडणार, जेव्हा त्या दिवसाचा पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा विशी 130 नाबाद होता. आणि जेव्हा विशी परतला तेव्हा हाच सिलेक्टर त्याचं कौतुक करायला, त्याचं अभिनंदन करायला दाराशी उभा होता आणि त्यांच्या पाठी आम्ही उभो होतो. या बॅट्समॅनला तुम्हाला सलाम करावा असा वाटला की नाही? तुम्हाला सांगतो, सुनील गावस्कर आणि विश्वनाथ या दोघांनी अनेक सोलो इनिंग्स खेळले, अक्षरशः संघाला खांद्यावर घेऊन गेले. त्यांना एक म्युझिकल ट्रिब्यूट एका सोलो गाण्याने.
सुनील आणि विशी यांचा अतिशय ह्युमरस स्वभाव आहे. त्याचे दोन पैलू आपण थोडक्यात पाहतोय. Once Ranji Trophy game, we are playing in Ahmedabad, I think, the Inai Trophy game. So after the game, we used to assemble in one room, playing card. Okay, even our left arm spinner Vijay Krishna, he was complaining of a headache. He said severe headache. I had to do something. Casually Vishy said, "Hey, take that tablet. You'll get it. Headache tablet. Go ahead." Suddenly had the tablet. After half an hour, he said, "Vishy, good. I'm feeling fine. What tablet is that? You had that tablet. He gone." Very good, I say, very good. And he was curious, which is that? Which tablet is that? Vijay Krishna was asking. Oh, that is to stop the loose motion. आणि आता सुनीलची जाळी. Sunny would ignite some guy who will play a joke and keep aside himself, 81-82 tour to Australia. Kirti Azad made his debut with our team to Australia. So on that count, when Sunny came to know that this guy is a kind of a scared kind of a guy who gets very scared on spooky incidences, so Sunny said, "Hey, we'll scare this guy up one evening." We didn't know what he was up to really. And the hotel was such that you could go onto the balcony of the room and come across and walk across also the room. So this guy was fast asleep. Sunny put on the white bed sheet like a ghost, and then he had some dark glasses put on to him, and then you could see the window curtain opened up, and just that little bit of a bed light kind of a thing, right, and we were all behind Sunny in the dark, watching what's the reaction of Kirti Azad. So this guy looked like a real ghost and onto the window. He made some noise on the window. There was no movement. A little wriggle into this guy was totally covered. Kirti. This guy was covered fully with his bed sheet. He suddenly, what is this sound coming from the window? He took his bed sheet and looked. He was in deep sleep, and he looked into the window, and suddenly he covered himself. And then again, Sunny made a louder noise, banged the window and all that. This guy screamed and fell out of the bed. We had a great laugh at that incident, looking this guy jumping out of the bed and falling. Right? He has never ever dived in his ever life, but he dived out of the bed. Okay? So we all entered the room. And this guy wasn't sweating. अरे यार ये घोस्ट देखा यार, मेरे कमरे में घोस्ट आ गया ऊपर नीचे. He was sweating. The next day he had fever. आणि आता आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत, आणि त्या कार्यक्रमाची सूत्र मी हिच्या हातात देतो. अमीन सयानी इथे आलेले आहेत, आणि अमीन सयानींना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनी लंका सोन्याची आहे हे ज्या आवाजाने आपल्यापर्यंत पोहोचवलं ते अमीन सयानी आज इथे उपस्थित आहेत. त्यांना विनंती, त्यांनी रंगमंचावर कॅन्सल केलं मी सगळं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. त्यांचा आवाज, समृद्ध आवाज, आणि आपलं भावविश्व समृद्ध केलेलं आहे. आणि आता मी बहन और भाइयों, आज इतने बड़े फिल्मी सितारे के सामने, जो कि मेरे जीवन से एक बहुत गहरा ताल्लुक रखते हैं, और इतने बड़े बड़े क्रिकेट के सितारों के सामने आने में कुछ नर्वसनेस बहुत हो रही है मुझे, इसलिए अगर कहीं गड़बड़ कर दूं तो माफ़ कीजिएगा. लेकिन आज मैं एक ख़ास बात आपको बताना चाहता हूं कि कितना महत्व है इस स्टार ऑफ द मिलेनियम अमिताभ जी का मेरे जीवन में. हुआ ये था बहनों भाइयों, पहली बार जब मैंने इनको देखा ना ज़िंदगी में, तो मैं यहाँ बैठा हुआ था हॉल में और ये स्क्रीन पर थे.
फिल्म थी आनंद, और जैसे ही मैंने इसको देखा मैंने कहा अरे मैं इतने बरसों से 30 बरसों से फिल्मी दुनिया से जुड़ा हुआ हूँ एज अ रेडियो पब्लिसिस्ट और एज अ प्रोग्राम प्रोड्यूसर प्रेजेंटर, मैंने इस किस्म का एक्टर नहीं देखा। क्या पर्सनैलिटी, क्या कॉन्फिडेंस, क्या आवाज़, काश के इन जैसी आवाज़ मेरी होती तो मैं तो दंग रह गया कि अरे इतने साल कहाँ थे ये साहब। और मैंने कहा देखिए, मैं अपने आप से बोला कि देखो भाई, तुम इस स्टार को अपना छोटा भाई मानकर जी जान से लग जाओ, इसकी जितनी फिल्में आए कोशिश करो कि पब्लिसिटी हथिया लो, इससे बहुत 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 धूम मचेगी। मगर धूम अमिताभ की नहीं मचेगी। अमिताभ तो स्टार की तरह, एक दो शूटिंग स्टार की तरह बढ़ने वाला है, लेकिन अमीन सायानी की काफ़ी पब्लिसिटी हो जाएगी। तो मैंने फिर बहुत काम किया उस पर और दोस्ती भी हो गई उनसे। कई बार ये मेरे स्टूडियो में आए, मैंने इंटरव्यू किया, और उसके बाद मेरे घर पर भी एक बार आए थे। तो बहनों भाइयों, इस तरह से दोस्ती बढ़ती गई, काम बढ़ता गया, और ये बहुत बड़े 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 ज़बरदस्त स्टार हो गए कि 80s का एक साल आया, इत्तेफाक से मैं एक संस्था का प्रेसिडेंट बना जिसमें कि हर साल अवार्ड्स फंक्शन हुआ करता था। और अमिताभ को याद होगा, मैंने उनको फ़ोन किया कि अमिताभ आप आएंगे हमारे चीफ गेस्ट बनकर अवार्ड्स फंक्शन में? तो उन्होंने कहा अच्छा आऊँगा। और ये आए, इनके 3-4 बॉडीगार्ड्स आए अपना मशीन गन लेकर। खैर फंक्शन शुरू हुआ, आगे बढ़ा, बारी आई चीफ गेस्ट के स्पीच की। तो अमिताभ साहब अपने स्टाइल से खड़े हुए और क्या कहने लगे, देखिए, I am standing here today, but I must tell you of a very important thing, and that many years ago, before I became a film star, I was financially not very well off, and I wanted to make a little money, and I wanted to sell my voice, give my voice for commercial radio. And I went to a firm which specialized in commercial radio, and I went there thrice, and I waited, and I waited. Nobody bothered to listen to me or give me an audition, and that is why I decided to change my profession and became a film star instead. अब हुआ ये कि मेरी बीवी भी वहाँ थी, तो मैंने प्रोग्राम ख़त्म हुआ तो ये लोग सब चले गए। तो बीवी से कहा कि रमा, ये क्या कह रहे थे अमिताभ, कि he came to an organization which was specializing in commercial radio. Ours was the only organization. I never saw him. The first time I saw him was when I saw him as an actor in Anand. तो कहने लगी देखो, तुम तो पागल पहले भी थे और अब भी पागल हो। उन दिनों तुम इतने बिजी रहा करते थे, तुम स्टूडियो में एक बार घुसते थे, सुबह रात तक नहीं निकलते थे। 3 बार ये नौजवान आए, इन्होंने इनका नाम अंदर कहा गया तुमसे, तुमने कहा नहीं मैं तो बहुत बिजी हूँ, किसी को नहीं सुनूंगा, रहने दो अभी, लेट हिम गो। तो साहब 3 बार ऐसा हुआ, और वो साहब आया करते थे, बैठते थे, और तुम्हारी सेक्रेटरी से फ्लर्ट किया करते थे, और तुम्हारे अकाउंट पर कुछ सैंडविचेस वगैरह खाया करते थे। तो मैं तो सर पकड़ कर बैठ गया। मैंने कहा हाय, अमिताभ बच्चन, माय फेवरेट एक्टर, माय फेवरेट वॉइस, और मेरे यहाँ वो आए ऑफिस में, मैं मिला तक नहीं। क्या बदनसीब आदमी हूँ मैं, ओ हो। मगर फिर सोचा कि यार ठीक ही तो हुआ, क्योंकि अगर ये मैं मुझसे मिल लेते और मैं इनको ऑडिशन करता तो मैं इतना आशिक हो जाता इनकी आवाज़ का कि मैं कहता अमिताभ साहब आप आइए और सारा वक्त हमारे साथ रहिए, बोलिए, मैं आपको काम दिलवाता हूँ, चलिए। तो और ये बढ़ते जाते ब्रॉडकास्टर बहुत ज़बरदस्त बन जाते। और एक वक्त होता कि मेरे सारे क्लाइंट्स यही कहते हैं कि अमीन भाई आप ठीक बोलते हैं, लेकिन वो अमिताभ बच्चन है ना, उनकी आवाज़ हो तो ज़्यादा अच्छा है। तो होता ये कि ये बहुत बड़े ब्रॉडकास्टर बन जाते और फिल्मी दुनिया इतने बड़े स्टार ऑफ द मिलेनियम से वंचित रह जाती। और मेरा क्या होता, मैं तो सड़क पर होता, मुझे तो कोई काम ही नहीं देता। तो बहनों भाइयों, अच्छा ही हुआ कि उस दिन उन 3
वक्त बारियां जब वो ये आए थे हमारे दफ्तर में, मैं नहीं मिला, खुदा का बहुत शुक्र है, नहीं तो मैं बिल्कुल ख़त्म हो जाता। और अमिताभ आगे ही बढ़ते रहे, आगे ही बढ़ते रहे, अब भी बढ़ रहे हैं। और हालांकि ये मेरे छोटे भाई हैं, मुझसे करीब 10 साल छोटे हैं, लेकिन हर तरह से मुझसे बड़े हैं, हर क्षेत्र में। देखिए, शोहरत, दौलत और पब्लिसिटी भी आजकल तो हर जगह इनकी पब्लिसिटी नज़र आती है, मगर एक गड़बड़ है सिर्फ कि आजकल ये दिखने में भी मुझसे ज़रा बड़े लगने लगे तो भाई ऐसा न करें, अपने आप को ज़ोरदार तरीके से रखें, अपनी सेहत संभालें, अपना जोश बरकरार रखें और इसी तरह प्रगति की राह पर हमेशा हमेशा बढ़ते रहें।